जय शिवराय भावनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका ॲटिट्यूड असल्या व्हिडिओमध्ये. हो भावनो, कारण आज आपण आपला आजचे जे काही चॅनलवर तिसरा हा ॲटिट्यूडचा व्हिडिओ आहे कंटिन्यू वाला. तर भावनो, त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमच्याच मागणीवर आपण जे काही रेग्युलर जे काही ॲटिट्यूडवाले व्हिडिओ आणलेले आहे. तर प्लीज भावनो, आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्ही पुन्हा सबस्क्राईब करणं आणि व्हिडिओला लाईक करणं विसरून जाता. तुम्ही फक्त आपला डेमो व्हिडिओ बघून निघून जाता. तर असं नका करू भावनो, पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा कोणी आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या इथं या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीतून एडिटिंग शिकवली जाते. त्यासाठी प्लीज आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं लाईक करून टाका. आणि खाली एखादी कमेंट नक्की करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते, कारण आज आपलं जे काही व्हिडिओ आहे ते आपण SP बावर केलेलं आहे. किंवा म्हणजे आपले जे ते आपली SP क्रिएशन, आता यांचं नाव मला सांगायची गरज नाही, तरी तुम्हाला इथं सांगू इच्छितो. तो SP भाऊ तुम्ही चॅनल सर्च केले तर तुम्हाला ते दिसून येईल. तर भावनो, यांच्यावर आपला हा दुसरा व्हिडिओ आहे कंटिन्यू मधला. तर भावनो, एकदा आपण काय करूया, डेमो दाखवून देऊया. पण डेमो दाखवण्याच्या आधी जर तुम्हाला आपलं मटेरियल डाउनलोड करण्यास काय पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही डायरेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनलला भेट देऊ शकता. टेलिग्रामवर तुम्हाला सगळं मटेरियल आपलं अगदी फुकटमध्ये मिळून जाईल. किंवा तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला मेसेजसुद्धा करू शकता. तुम्हाला कोणत्याही एडिटिंग रिलेटेड काही पण प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते मला इंस्टाग्रामला पाठवू शकता. आणि तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून आपले जे काही बीटमार्क आणि शेक इफेक्ट आहे ते तिथून अगदी फुकटमध्ये, आणि कोणतेही म्हणजे जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाही, एकदम फुकटमध्ये तुम्हाला फक्त आपली वेबसाईट सर्च करायची आहे www.jayhendre.com. आणि तिथे जाऊन आपलं जे काही मटेरियल आहे ते फक्त डाउनलोड करून घ्यायचं आहे. तिथे निळ्या कलरचे काही बटन दिसतील तुम्हाला फक्त त्याच्यावर टच करून हे जे काही इफेक्ट आहे, जे काही तुमच्याजवळ PNG जे काही लागते ते सगळं मी तिथे दिलेलं आहे. तुम्हाला फक्त ते जाऊन तिथे डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन व्हायचं आहे. आणि तुम्ही जर मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलोसुद्धा करून घ्यायचं आहे, कारण तिथं तुम्हाला कोणतीही प्रॉब्लेम येऊ एडिटिंग रिलेटेड मी तिथे 100% तुम्हाला मेसेज करून जे काही प्रॉब्लेम आहे तिथे सोल्युशन देऊन देईल. तर त्यासाठी लवकरात लवकर इंस्टाग्रामला फॉलो करा, मला मेसेज करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला भावना, आपण सगळ्यात आधी तुम्हाला आपलं आजचं जे काही डेमो व्हिडिओ आहे ते एकदा इथं दाखवून देऊया. वेळेनुसार परत एकदा नाव ऐकायची तयारी ठेवा. प्रयत्न चालू आहेत, डाव बदलणार. तर भावना, आपला आजचा जे काही व्हिडिओ आहे ते आपण अलाइट मोशन ॲपमध्ये केलेला आहे. अलाइट मोशन ॲपची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जर तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपची लिंक दिसली नसेल तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये जायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला 100% जे काही आपले अलाइट मोशन ॲप, आपलं किनेमास्टर ॲप, जेवढे काही ॲप मी वापरतो एडिटिंगसाठी त्यांची सगळ्याची लिंक दिलेली आहे. तर फक्त तुम्हाला ते जाऊन ते ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, काय अशा प्रकारे तिथं एक इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला इथे प्रोजेक्ट्स ऑप्शनमध्ये जाऊन हे दोन्ही प्रोजेक्ट, फुल ॲटिट्यूड व्हिडिओ बीटमार्क आणि फुल ॲटिट्यूड व्हिडिओ शेक इफेक्ट, हे दोन्ही नावाचे जे काही बीटमार्क आहेत, म्हणजे जे काही प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट म्हणजेच www.jayhendre.com इथून डाउनलोड करून घ्यायचे आहे. इथून डाउनलोड केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला आपलं बीटमार्क इथं चालू करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टमध्ये काय करायला लागते भावना, तुम्ही जे काही PNG मी तुम्हाला दिलेलं आहे ते तुम्हाला बरोबर इथं ॲड करायचे असतात. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, हे एक म्हणजे जे काही फोटो आहे हा वाला फोटो तुम्हाला सगळ्यात आधी लावून घ्यायचा. वरच्या 3 डॉटवर जाऊन आले ते फिल स्क्रीन करून घ्यायचं. आणि याची जी काही ड्युरेशन आहे ते तुम्हाला ठेवायची आहे. जे काही आपली इथे बीटमार्क आहे 5.22 वाली, तिथपर्यंत त्याची ड्युरेशन अशी इथं वाढून घ्यायची आहे. इथपर्यंत त्याची ड्युरेशन वाढल्याच्या नंतर काय करायचं भावनो, सुरुवातीला येऊन इथं काय करायचं भावनो, इथं तुम्हाला पुन्हा एकदा हे जे काही PNG आहे ते इथे लावून घ्यायची आहे. आता हे जे काही PNG आहे ते आपल्याला आपल्या डायलॉगनुसार इथं लावून घ्यायची. पण मला जवळपास इथं माहिती आहे की मग आपले सॉन्ग कशा प्रकारे आहे. तर सगळ्यात आधी ही PNG अशी इथं लावून घ्यायची. PNGला बरोबर सेट करायचं. पुन्हा इथं येऊन एक्स्ट्राचा पार्ट इथून असा ट्रिम करायचा. पुन्हा आता वेळेनुसारच्या नंतर पुन्हा हे एक PNG बघू शकता. परत एकदा नाव ऐकायची तयारी ठेवावाली आणि यालासुद्धा इथपर्यंत त्याची ड्युरेशन वाढून घ्यायची. आणि पुन्हा मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन PNG इथं ॲडजस्ट करून घ्यायची. PNG ॲडजस्ट झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आपलं इथं प्रयत्न चालू आहे वाली PNG लावून घ्यायची. पुन्हा PNGला बरोबर इथं खाली ॲडजस्ट करून घ्यायचं. पुन्हा इथं आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा प्रयत्न डाव बदलणार ही वाली PNG लावून घ्यायची याच्यानंतर. आणि पुन्हा आपल्याला या PNGला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं. म्हणजे हे जे काही 3-4 जे काही PNG मी तुम्हाला दिलेलं आहे हे PNG तुम्हाला इथं बरोबर लावून घ्यायची आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला एकदम शेवटची म्हणजे 5.22ची जे काही बीटमार्क आहे तिथे यायचं आहे.
तर इथं आल्यानंतर तुम्हाला ज्यांच्या पण फोटोवर हा व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो इथं लावून घ्यायचा आहे। तुम्ही तुमचा फोटो वापरून सुद्धा हा व्हिडिओ बनवू शकता, एकदम चांगला असा व्हिडिओ होऊन जाईल। तर त्यासाठी काय करायचं आहे, खालच्या प्लसच्या ऑप्शनमध्ये जाऊन इमेजेस अँड व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये जाऊन जे काही फोटो असेल तुमच्याजवळ ते इथं लावून टाकायचं आहे। तर मी आपल्या SP बाबूचे जे काही फोटो आहेत ते लावलेलं आहे आणि याची जे काही ड्युरेशन आहे ते 10.02 वाली जी काही बीटमार्क आहे, म्हणजे एकदम लास्टवाली बीटमार्क, तिथपर्यंत त्याची ड्युरेशन वाढून घ्यायची आहे। तर भावना याची ड्युरेशन वाढल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन, आता शेक इफेक्टमध्ये तुम्हाला एक नोटीस दिसेल की यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा। तर भावनो जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। आपल्या वेबसाईटला भेट दिली नसेल तर वेबसाईटला भेट द्या। आपल्या यूट्यूब चॅनलचा लोगोसुद्धा इथे तुम्हाला दिसत आहे। तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला खाली सबस्क्राईबचं जे काही ऑप्शन येत असेल तर नक्की सबस्क्राईब करा। तर आपल्याला इथे काय करायचं आहे, हे जे काही फोटो आहे बघू शकता, या PNGला जे काही इफेक्ट आहे ते आपल्याला PNGला सिलेक्ट करून इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट्स करायचं आहे आणि पुन्हा आपल्या बीटमार्कमध्ये जाऊन आपल्याला काय करायचं, जे काय आपण PNG लावल्या होत्या त्या PNGला फक्त सिलेक्ट करून हा इफेक्ट असेल तर पेस्ट इफेक्टचं जे काही ऑप्शन येईल तुमच्यासमोर त्याच्यावर असं टच करून टाकायचं आहे। बघू शकता तुम्हाला प्रत्येक PNG सोबत म्हणजे जेवढ्या काही तुम्ही PNG लावल्या त्यांना तुम्हाला हे इफेक्ट जे काय त्याचा फक्त इथं पेस्ट करून टाकायचं आहे। बघू शकता हे एवढं लावायच्या नंतर अशा प्रकारे इफेक्ट इथं येऊन जाईल। तर हे एवढं इफेक्ट इथं बसल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथं बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन जे काही आता एकदम शेवटी एक SBचा फोटो असेल असा हेवाला, तर याला जे काही इफेक्ट आहे तिथं कॉपी इफेक्ट्स करायचा आणि हाच इफेक्ट आपल्याला आपल्या बीटमार्कमध्ये जाऊन इथं लावून टाकायचा जो आपण फोटो लावला होता त्याला। तर याला हा इफेक्ट इथं लावल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट आपण फक्त इथं पेस्ट करून टाकूया। इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट इथं होऊन जाईल। हे अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ इथं दिसून जाईल। तर हे एवढं झाल्यानंतर आपल्या पुन्हा फोटोला सिलेक्ट करून इफेक्ट्समध्ये जाऊन इथं काय करायला लागेल, तुम्हाला खाली ॲड इफेक्टचा ऑप्शन जे काय त्याच्यामध्ये जाऊन इथं ऑपेसिटी अँड व्हिजिबिलिटीच्या ऑप्शनमध्ये जाऊन ब्लिंकिंगवाला जे काही इफेक्ट आहे तिथं लावून टाकायचा आणि याची फ्रिक्वेन्सी फक्त इथं हाय करून टाकायची, म्हणजे जेव्हा पण आपण आपलं सॉन्ग प्ले करूया तर अशा प्रकारे आपलं जे काही फोटो आहे तसं तिथं ब्लिंक होईल। तर हे एवढे इफेक्ट लावायच्या नंतर काय करायचं आहे, तुम्हाला एकदम सुरुवातीला जाऊन इथं काय करायचं, एक ओव्हरलेवाला व्हिडिओ इथं लावून टाकायचा आहे। पण त्याच्या आधी एक बॉर्डर इथं लावून घ्या। बॉर्डर लावायच्या नंतर काय करा, बॉर्डरला एकदम शेवटच्या बीटमार्कपर्यंत वाढून घ्या आणि इथं काय करा, बॉर्डरला तुमच्या फक्त आणि फक्त आपली जे काही PNG आहे बघू शकता, आपले जे काही फोटो आहेत ते इथून आहेत, म्हणजे जे काही आपले फोटो आहे ते आपला 5.22 पर्यंत आहे। तर इथे येऊन एकदा स्प्लिट करा आणि जे काही पुन्हा हा पार्ट असेल ते आपल्या सगळ्या PNGच्या मागं टाका। काही अशा प्रकारे म्हणजे बघू शकता आपल्या PNGवर कोणत्याही प्रकारची शॅडो येणार नाही, फक्त आपण जे काही फोटो लावला त्याच्यावरच अशा प्रकारची एक शॅडो येऊन जाईल। तर हे एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एवढं झाल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला जाऊन इथे एक ओव्हरलेवाला व्हिडिओ म्हणजे एक फायर पार्टिकल्सवाला व्हिडिओ आहे तिथे तुम्हाला लावून घ्यायचा आहे। एक्स्ट्राचा पार्ट इथे ट्रिम करायचा आहे 10.02च्या समोरचा आणि ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन याची जे काही ब्लेंडिंग आहे ते तुम्ही स्क्रीनमध्ये जाऊन किंवा लायटनमध्ये जाऊन काही पण तुम्ही करू शकता। तर हे एवढं केल्याच्यानंतर काय करायचं आहे, 5.22च्या बीटमार्कला येऊन इथं काय करायचं आहे, तुम्हाला आपली जे काही म्हणजे PNG आहे वैयक्तिकवाली तर ही PNG इथं लावून टाकायची आहे। तुमची PNG बरोबर तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता। आपण अशा प्रकारे आपली PNG ॲडजस्ट करूया आणि एकदम शेवटच्या बीटमार्कला जाऊन शेवटच्या बीटमार्क पण त्याची ड्युरेशन इथे वाढवून टाकूया। तर एवढं झालेलं आहे भावनो आणि आपला व्हिडिओ इथे जवळपास रेडी झालेलाच आहे। पण आपल्याला काय करायचं आहे, एकदा सुरुवातीला आपला जे काही लोगो आहे तिथं नक्की लावून टाकायचा आहे। लोगो जर तुम्हाला करायचा असेल किंवा आतापर्यंत तुम्ही केला नसेल तर यावर मी एक सेपरेट ट्युटोरियल केलं आहे की अशा प्रकारे PNG टाईप लोगो तुम्ही कसे करू शकता, याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे। तर ते व्हिडिओ बघून तुम्ही अशा प्रकारचे PNG टाईप लोगो करू शकता। तर तुमचा लोगो फक्त तुम्हाला प्लसमध्ये जाऊन ॲड करायचा, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथे छोटं करायचं आहे तुमच्या लोगोला मीडियम साईजमध्ये, म्हणजे जसं तुम्हाला वाटतं तिथं ॲडजस्ट करा आणि वरच्या साईडला इथे जाऊन ॲडजस्ट करून टाका। तर इथे ॲडजस्ट झाल्यानंतर बॅक येऊन एकदम शेवटच्या बीटमार्कला जाऊन शेवटच्या बीटमार्कपर्यंत तुमच्या लोगोची जे काही लोगोची ड्युरेशन आहे तिथे वाढवून टाकायची आहे। लोगोची ड्युरेशन वाढल्यानंतर आपल्या इथे व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे। तर तुम्ही इथे वाटल्यास तुमचा जे काही व्हिडिओ आहे तिथे प्ले करून सुद्धा बघू शकता। तर मी तुम्हाला आपला आता जे काही व्हिडिओ आहे तिथं प्ले करून दाखवतो एकदा। वेळेनुसार परत एकदा नाव ऐकायची तयारी ठेवा। प्रयत्न चालू आहेत, डाव बदलणार। तर भावनो अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ आहे। थोडा इथे व्हिडिओ लॅग मारत आहे कारण खूप सारा लेअर आहे, तुम्हालाही माहीत आहे। तर यासाठी सगळ्यात आधी वरच्या एक्सपोर्टच्या ऑप्शनवर टच करून आपला व्हिडिओ ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे आणि आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। गॅलरीमध्ये सेव्ह केल्यानंतर कसल्याही प्रकारचा हा व्हिडिओ लॅग होणार नाही। तर त्यासाठी भावनो पटकन इथे हे जे काही एक्सपोर्टिंग आहे ते होऊ द्या आणि त्याच्यानंतर इथे एक सेव्हचा ऑप्शन येईल, तर त्या सेव्हचा ऑप्शनवर टच करून हा जे काही व्हिडिओ आहे ते तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या। तर चला भावनो आपण आजचा व्हिडिओ इथे संपून टाकूया। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तेवढं लाईक नक्की करा। चॅनलला पहिल्यांदा असाल, जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका आणि एखादी चांगली अशी कमेंट खाली नक्की करा। तर चला भावना आपण भेटूया तुमच्या सगळ्यांना आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये।